महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचा सांस्कृतिक महोत्सव यावर्षी वेंगुर्ल्यात होतोय। 20, 21 आणि 22 मे रोजी वेंगुर्ला नगर परिषदेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय। तर 24, 25, 26 मे रोजी मराठी चित्रपट महोत्सवाचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष दिलीप गिरब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। नमस्कार। आज सर्वसाधारण सभेमध्ये आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि येत्या 25 मे 2026ला त्याचा सांगता समारंभ होणार आहे। त्यामुळे हे पूर्ण वर्षभरात आम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं। त्यातलाच एक भाग म्हणून आता आम्ही येत्या 20, 21, 22 रोजी सांस्कृतिक महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे आणि हा संपूर्ण महोत्सव आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून सांस्कृतिक संचालनालय यांच्याकडून आम्हाला मिळालेला आहे आणि स्वतः आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांनी आम्हाला याबद्दल खूप मदत केलेली आहे आणि हा महोत्सव आम्हाला वेंगुर्ला मुद्दाम यासाठीच दिलेला आहे की 150 वर्षाचा सोहळा झाला पाहिजे। त्याप्रमाणे आम्ही आजपासून त्याचं नियोजन करतो आहे। ही तारीख आहे 20, 21 आणि 22 मे असा हा 3 दिवसाचा महोत्सव आहे। यामध्ये आपले शोभायात्रा असेल आणि लोककला सादर केल्या जातील आणि इतर स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम असतील आणि त्याशिवाय इतर चांगले कार्यक्रम आपण ठेवणार आहोत। असा हा भव्य दिव्य असा हा महोत्सव होणार आहे। यामध्ये आम्ही सर्व माजी नगराध्यक्ष, माजी मुख्याधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व नगराध्यक्ष यांचा सत्कार समारंभसुद्धा ठेवलेला आहे। तसे आपले पालकमंत्री असतील, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, आपले खासदार राणेसाहेब असतील, दीपक भाई केसरकर असतील, इतर असे सर्व आपले आमदार, खासदार आणि मंत्री महोदय हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि शुभेच्छा देणार आहेत। त्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत। असा हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे। तसेच 24, 25, 26 रोजी चित्रपट महोत्सव, मराठी चित्रपट महोत्सवाचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि हे आपले मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये आपण हे चित्रपट घेणार आहोत आणि 8 सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचं तिथे सादरीकरण होणार आहे। त्यामुळे बहुसंख्य लोक या एवढ्या मोठ्या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी हजर असतील आणि उपस्थित राहतील आणि असा हा आगळा वेगळा देखणा असा आपल्या 150 वर्षाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे। त्याप्रमाणे तसं नियोजन आहे। फूड स्टॉल असतील, इतर वस्तूंचे स्टॉल असतील, बचत गटांचे स्टॉल्स असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम असतील। असे सर्व कार्यक्रमांना धरून आम्ही ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे। तसेच आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेला 150 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे वेंगुर्ला 150 वर्षाचा इतिहास किंवा आढावाचं एक पुस्तक आपण तयार करतो आहे। वेंगुर्ल्यातलेच सगळे नामांकित लेखक आहेत, जे जाणकार आहेत, अशा लोकांना आम्ही एकत्र करून त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्याने आपापली कामं पूर्ण करत आलेले आहेत आणि हे पुस्तकसुद्धा आम्ही 25च्या दरम्यान म्हणजे या महोत्सवाच्या कालावधीतच मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करणार आहोत। त्यासाठी सुद्धा आमचं नियोजन झालेलं आहे। असा हा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही करणार आहोत।